माझं नाव समर्थ, आणखी माझं नाव श्री स्वामी समर्थ. हो, तर आणखी एक अनुभव मला सांगायचा आहे तुम्हाला. मी या अगोदर लाईव्हला पण बोलले होते की स्वामींच्या याच्यामध्ये मी सेवा वगैरे त्यांची काहीच करत नव्हते, पण असं होत होतं की जेव्हापासून हे जे वलय क्रिएट झालेलं होतं की कमेंट स्वामीच्या किंवा बोलतात सगळे स्वामींविषयीच माझ्या आसपास, किंवा ज्यांच्या घरी जाते तिथे सुद्धा स्वामींचा काहीतरी संदर्भ येतोय, अशा गोष्टी घडत होत्या. त्या पिरियडमध्येच माझं जे चॅनल आहे ते खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होत होतं. आणि आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा, मी श्री, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि तुम्ही म्हणाल की ही बॅग कशाची आहे, तर मी जसं अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की शॉपिंग घरासाठी थोडीशी केलेली आहे, होम डेकोरसाठी. तर त्यासाठीच याच्यामध्ये सगळं साहित्य आहे. तर काय काय शॉपिंग केली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि श्रीची मस्ती नेहमी चालू असते, तो इथं कुठेतरी असतोच माझ्या आसपास आणि काहीतरी चालू असतं, सो इग्नोर करा. आणि आता मी तुम्हाला दाखवते काय काय शॉपिंग केली आहे ते. रात्री खूप उशीर झाला होता तिकडनं आल्यानंतर, आणि मग 10:30च्या पुढून परत व्हिडिओ वगैरे करायचं म्हटल्यानंतर म्हटलं खूप उशीर होणार आणि व्हिडिओ खूप मोठा पण होत होता, कारण तिथं पण शॉपिंग मी डिटेलमध्ये केलेली होती. काय रे श्री? आणि शॉपिंग सुद्धा मी डिटेलमध्ये तिथे दाखवलेली आहे तुम्हाला, त्यामुळे मग व्हिडिओ मोठा होत होता. सो त्यासाठी हा सेपरेट व्हिडिओ काय काय खरेदी केली त्याचा. तर चला एक एक दाखवते मी तुम्हाला, आणि स्टे ट्यून, कारण की एक खूप सुंदर, एक नाही दोन खूप सुंदर अशा वस्तू मी घेतलेल्या आहेत ज्या तुम्हाला प्रचंड आवडतील अशी मला आशा आहे. दोन नाही, 2-3 आहेत तशा, पण त्यातल्या त्यात 2 खूप अप्रतिम आहेत. तर चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे वॉच घेतलेलं आहे. यांना सकाळी लवकर जायचं असतं आणि ते मग अलाराम लावायला लागतं. सो तर हे छोटंसं वॉच घेतलंय आणि हे जास्त क्यूट आहे, त्यामुळं एका क्यूट पोराने हे घेतलेलं आहे त्याच्या चॉईसने. हे आहे 200 पोरांना क्यूटच वॉच घेतला. येस, आणि हे आहे 200 रुपयाचं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते. त्यानंतर ही एक टोपली टाईप म्हणजे डब्बा आहे, याच्यामध्ये लसूण वगैरे काही ठेवायचं असेल तर ठेवता येऊ शकतं. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही ठेवू शकता, पण खूप सुंदर वाटला मला, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. हा आहे 60 रुपयाला, ओनली 60 रुपीज. महाद्वार रोडच्या तिथे एक शॉप आहे, तिथून हे सगळं खरेदी केलं मी. तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळ्या 3-4 ठिकाणं म्हणून खरेदी केलेली आहे. आणि हे खूप जास्त मला गरजेचं होतं, कारण की आपले जे मंगळसूत्र असतात किंवा मग त्यासोबतच कानातले इयरिंग्स असतात, ते सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज राहावं, इकडे तिकडे पडून हरवून जाऊ नये. कारण छोटे छोटे कानातले असे असतात ना, त्याचं एक जोडी राहतो, एक हरवून जातो. माझ्यासोबत खूपदा झालंय. श्री तर खूप वेळा खेळायला घेत होते आणि परत ते जागेत ठेवत पण नाही, त्यामुळे मी ठरवलं की एक याच्यासाठी सेपरेट ऑर्गनायझर आणूया. हा बघा, याच्यामध्ये सेक्शन आहेत, व्यवस्थितपणे तुम्ही मोठे सेक्शन नाही, कप्पिंग सेक्शन एकच. तर मोठमोठाले कानातले असतील किंवा छोट्या साईजचे एकत्र, अशा प्रकारे तुम्ही याच्यात स्टोअर करून ठेवू शकता. किंवा मग मंगळसूत्र वगैरे सुद्धा याच्यात ठेवू शकता. छानपैकी एकत्रच सगळं व्यवस्थित राहतं आणि ते मेसी होत नाही, मिक्स होत नाही. त्यामुळे मी घेतलंय. खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, फायनली आज त्याला मुहूर्त लागलं. तर हा ऑर्गनायझर 150चा आहे. तुमच्यासाठी खूप भारी एक गिफ्ट आहे. दुसरे गिफ्ट खोलतो तोपर्यंत मी दाखवते. ही सुपली आहे, देवाच्या तिथल्या झाडू. एकदम छोटी पिल्लू राणी म्हणतो स्त्रियाला. झाडू पण आहे आणि सुपली पण आहे देवाच्या तिथे क्लिनिंग करण्यासाठी, कारण तेच ते फडकं ते असते, नको यूज करायला, म्हणून हे देवासाठी सेपरेट आणलं. तर तुमच्यासाठी हे पण 60 रुपयाचं आहे. तर तुमच्यासाठी एक मोठंसं एकदम छोटंसं आहे, स्त्रीची चॉईस आहे. दाखव, हे तू घे, हे मी घेते. ओके, असं पकड. दर
हे बघा किती छान आहेत. आणि हे असं नाही छान दिसत, हे कशावर तरी असं बसवलं ना त्याचे पाय असे खाली लोंबकळतात, खूप सुंदर वाटतं हे. पण जेव्हा मी हे व्यवस्थित डेकोर करेन ना त्यावेळी तुम्हाला दिसेलच. आता सध्या हे असं वाटतं की याच्या पायात काही ताकदच नाही पण परत ते खूप सुंदर दिसणार. तुम्हाला दाखवू मी हे कसं कसं हे करायचं ते. एक मिनिट, हे बघा असं होणार आहे श्री. हो येस मस्त वाटतं हे. आणि हे स्त्रीला खूप आवडलेलं. हे 200 रुपीजचं आहे, 200 रुपये. येस, ठेवा हे व्यवस्थित ठेव, फुटेल. हे भाज्या ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये सेपरेट अशा बॅग आणल्यात मी. काय होतं एकच भाजी याच्यामध्ये छानपैकी स्टोअर करता येते म्हणून मी त्याचा एक पॅकेटच आणलेला आहे अशा प्रकारे. ह्याची आणखी खूप जास्त आहे. हो आहेत. तर हे आणि हे पण 60 रुपयाचंच आहे. त्यासोबत सगळे 3 ही बॅग ही सध्या मला खूप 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 गरजेची आहे. हॉट वॉटर शेकण्यासाठी. रे हात वगैरे दुखायला लागला ना खूप गरजेचं. हात दुखले तर नाही, कशासाठी सांगू, जिथं तुमचा हात पाय काय दुखते त्याच्यावर. तर हे खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं. याच्यामध्ये पाणी भरून म्हणजे गरम पाणी भरून बराच वेळ स्टोर करून ठेवू शकतो. आणि हात पाय गुडघा वगैरे तर त्याच्यावरती शेकण्यासाठी लवकर रिलीफ मिळतो. सो त्यासाठी आणली आहे मी. 150 रुपयाला लावली तुम्ही. हा आहे स्क्रबर, बॉडी स्क्रबर. तर हा 60 रुपयालाच मिळतो पाऊच. याच्यामध्ये 6 स्क्रबर येतात आणि छान आहे. म्हणजे जी काही डेड स्किन असते आपल्या अंगावरती ती याच्याने निघते. सो त्यासाठी हे पण आणले मी. केवढं सॉफ्ट, खूप छान. त्यानंतर हे सॉफ्ट पण खूप आहे. अगरबत्तीचं स्टँड. हे पण खूप दिवसांनी मला घ्यायचं होतं. खूप मोठं आहे का नाही. हो, खूप दिवसापासून घ्यायचं होतं पण घेणंच होत नव्हतं. दरवेळी जायचे आणि विसरायचं तरी किंवा उशीर तर व्हायचा. पण फायनली हे घेणं झालं मला. खूप साऱ्या ताईंनी कमेंटमध्ये सांगितलं होतं की अगरबत्तीचं स्टँड कसं काय नाही आहे किंवा तू सेपरेट अशी कशात तरी खोचून कसं काय लावतेस अगरबत्ती. तर त्यासाठी हे अगरबत्तीचं स्टँड हे पण घेतलेलं आहे 150 रुपयाला. आणि देवघरात लागणाऱ्या ही घंटी पितळेची आहे. सोन्याची दिसते, सोन्यासारखी दिसते पण ही पितळेची आहे बाळा. आणि याची छान वाटते बघायची. याची प्राइस आहे आय थिंक, बघू द्याच्यावरती असेल, ही 90 रुपयाची आहे. तर हे कापूर लावण्यासाठी आणले. या अगोदर तुम्ही नोटीस केलं असेल जेव्हा जेव्हा मी कापूर लावलाय तर तो आरतीमध्ये लावलाय. आरती म्हणजे ते असतात ना याच्या आरत्या लुटायला दिलेल्या, म्हणजे हळदी कुंकाच्या याच्यामध्ये काही लेडीज आरत्या पण एकमेकीला देतात हळदी कुंकाला. तर त्या होत्या माझ्याकडे आणि त्याच्यातच मी लावत होते. पण ते धरायला त्याला काही नसतं ना असं, त्यामुळे मला खूपदा भाजलेलं आहे. मला हे घ्यायचंच होतं आणि गावाकडे आहे पण इकडे येताना मी बऱ्याचशा वस्तू आणलेल्या नव्हत्या सोबत. कारण हे म्हणायचे की तिथंच घेऊया आणि आणायचं इकडं तिकडं करायचं शिफ्टिंग, त्यापेक्षा कोल्हापूरला गेल्यास तिथंच घेऊ. पण 1 वर्ष झालं पण आम्हाला काही घेणं झालं नव्हतं. पण फायनली हे आणि श्री म्हणतोय तर ही घंटी, हे दोन्ही सुद्धा पितळेचंच आहे. येस, तर हे 60ला आणि हे 90ला पडले. त्यानंतर काय रे श्री, येस हे जिथं कप वगैरे मी तुम्हाला दाखवले होते बघा त्या दादांकडे, तर त्यांच्याकडे हे घेतले. किती सुंदर आहे बघा, सिल्वर कोटेड आहे आणि फक्त 20 रुपीजला होतं म्हणून मी हे घेतलंय. कारण की याच्या मानाने प्राइस काहीच नाही आहे आणि छानपैकी कुठला कार्यक्रम वगैरे असेल तर याच्यात आपण बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकतो, जसं की पान असतील, सुपाऱ्या असतील किंवा खारीक असेल, तर त्यासाठी मस्त वाटते. चांदीचं म्हणणार आता श्री, मला माहिती आहे. पितळ नाहीये ते, पितळ जड असतं. आणि हे ड्रेनेजसाठी जे आपलं सिंक असतं किंवा वॉश बेसिन असतं, तर त्याच्यामध्ये जेव्हा खूप जास्त असं म्हणजे गंज चढल्यासारखं होतं तर हे वापरलं ना बऱ्यापैकी ते क्लीन होऊन जातं आणि
फ्लॅश आउट होऊन जातं. मेन म्हणजे जेव्हा ज्या वेळी ते असं पाणी साठायला लागलं किंवा खूप जास्त ते स्टोअर व्हायला लागलं, ब्लॉक झालं, तर त्यावेळी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे आणलंय मी. 30ला पडलंय हे. हो, हे आणलं होतं या अगोदरही, तेव्हा आम्हाला छान रिझल्ट वाटला त्याचा, म्हणून यावेळी पण आणलं. हो ना. तर आता तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर असणारी ती गोष्ट ती म्हणजे गाय वासरू. हे घरात असावं असं म्हणतात आणि खूप सुंदर पण आहे. आणि मला खूप दिवसांनी घ्यायचं होतं. मी अक्कलकोटला गेलेलो होतो, म्हणजे आमचे सगळं कुटुंब गेलेलो, त्यावेळी मला तिथं घ्यायचं होतं, पण ते खूप जास्त प्राइस सांगत होते. तेव्हापासून मला गाय वासरू घ्यायचं होतं आणि खूप सुंदर आहे कलर पण, आणि असावं हे घरात असं म्हणतात. तर अक्कलकोटला पण मी पाहिलं होतं, गाणगापूरला पण पाहिलं होतं, पण घेणं काही झालं नव्हतं. नरसोबाच्या वाडीत सुद्धा मी पाहिलं होतं, पण त्यांनी खूप जास्त प्राइस सांगितली होती याची. अक्षरशः आय थिंक 500 रुपये काहीतरी म्हटले होते. आणि काल मला हे खूप कमी मध्ये बसलं, त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. कमी म्हणजे तरी आय थिंक 200 रुपयाला पडलं मला हे. पण ह्याला पाण्याने धुतलं तरी किंवा याच्यावर अभिषेक घातला, काही केलं तरी कलर जात नाही असं ते दादा म्हणत होते. तर छान आहे, मला आवडलं हे. मस्त आहे. श्रीला पण आवडलं हे. पिल्लू आणि मा, हो की नाही रे श्री? आवडलं तुला? हो, खूप आवडलं. व्यवस्थित ठेवा. फुटतंय बघते. आणि आता ती गोष्ट जी मला खूप जास्त आवडलेली म्हणजे श्री स्वामी समर्थ. येस, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर मूर्ती आहे. आणि वाघाच्या कातड्यावर बसलेले आहेत स्वामी. आणि मी या अगोदरही बोललेली आहे तुम्हाला की मी स्वामींची सेवा वगैरे काहीच करत नव्हते, पण मला इनडायरेक्टली खूप दिवसापासून असे हिडन मेसेजेस असल्यासारखं येत होते. अप्रत्यक्षरित्या ते अशा प्रकारे काहीतरी संकेत मिळाल्यासारखं व्हायचं की मी जिथं जाईन, जसं की मी माझ्या दोन्ही सबस्क्रायबरच्या घरी गेले, ते पण स्वामींची सेवा करत होते. आणि त्या बोलून पण गेल्या की जे जे स्वामीच्या सेवेत आहेत ते ऑटोमॅटिक एकत्र येतात. स्वामी करवून घेतात आपल्याकडून त्यांची सेवा वगैरे. अशा बऱ्याच गोष्टी मला बोलले. त्याचबरोबर माझ्या ज्या मैत्रिणी खूप वर्षापूर्वी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो, परत मध्येच आता खूप दिवस झालं कॉन्टॅक्ट कसलाच नव्हता, आणि त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्या बोलत होत्या स्वामीविषयीच. माझ्या एका मैत्रिणीच्या मुलाचं नाव मी विचारलं तिला, काय तुझ्या मुलाचं नाव? ती म्हणली समर्थ, स्वामींच्या कृपेने झाला. तर मला आश्चर्य वाटायला लागलं की असं का होतंय माझ्यासोबत की सगळे स्वामीच्या सेवेत आहेत किंवा स्वामीचं करतायत, तेच लोक सगळी कॉन्टॅक्टमध्ये येत आहेत. ती मला सांगतायत की तू पण स्वामींचं कर, आणखी जास्त तुझी भरभराट होईल, आणखी यश मिळेल. तर मला आश्चर्य वाटायला लागलेलं की हे असं का आहे आणि कशासाठी इतकं जास्त मला हे सगळ्या बाजूकडून, म्हणजे एक असतं ना की एक तुमच्या भोवती वलय आहे आणि त्यामध्ये सगळीकडे समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इव्हन कमेंट्स माझ्या वाचल्यात तर तुम्हाला त्याच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिसेल श्री स्वामी समर्थ, स्वामींची कृपा अशीच तुझ्यावर राहू दे, अशीच प्रगती कर, स्वामींची सेवा केलीस तर आणखी जास्त पुढे जाशील, अशा खूप साऱ्या कमेंट्स आहेत. सो मला त्या दिवशी गेल्यानंतर मूर्ती आणायची असं काहीच लक्षात नव्हतं किंवा घ्यायची असं काही ठरवलं नव्हतं. पण मी तिथं गेले आणि मला ही स्वामी समर्थांची मूर्ती दिसली की असं वाटलं की नाही, ही मला घ्यायचीच आहे. म्हणजे ठरवलं काही नव्हतं तरी आपसूक माझे हात तिकडे गेले आणि मी घेतलेली आहे फायनली ही मूर्ती. खूप सुंदर आहे आणि स्वामी सतत आपल्या सोबत असतील अशी आशा यामुळे येते, किंवा समोर मी ठेवणार आहे इथे, जेणेकरून असं वाटतं की आपल्या पाठीशी आहे कुणीतरी पॉझिटिव्हिटी घेऊन. त्यामुळे मग मी ही मूर्ती आणलेली आहे आणि खूप छान आहे. याच्यावरती अभिषेक जरी घातला तरी काहीच होणार नाही असं ते दादा बोललेत. आणि कलर वगैरे पण खूप छान आहे आणि मला ही मिळालेली आहे. तशी तरीची प्राइस होती 550, पण त्या दादांनी, मी शेवटी म्हटलं की नको एवढी महाग आहे, तर असं तसं बाहेर निघालो होतो आम्ही, पण त्यांनी सडनली आम्हाला म्हटले की तुम्ही किती देताय? मग मी त्यांना म्हटलं की 250. तर ते तयार झाले आणि उंची वगैरे तुम्ही पाहू शकताय मूर्तीची किती आहे ते. आणि एवढी सुंदर मूर्ती फक्त 250ला मला भेटली. वजन एवढं आहे माझ्या हातावर. हो, उंची म्हणा बाळा.
वजन म्हणजे असं जड आणि उंची म्हणजे असं. हा सॉरी उंची. हा. तर श्री स्वामी समर्थ. त्याचं नाव समर्थ. आणखी माझं नाव श्री स्वामी समर्थ. हो. तर आणखी एक अनुभव मला सांगायचा आहे तुम्हाला. मी या अगोदर लाईव्हला पण बोलले होते की स्वामींच्या याच्यामध्ये मी सेवा वगैरे त्यांची काहीच करत नव्हते, पण असं होत होतं की जेव्हापासून हे जे वलय क्रिएट झालेलं होतं की कमेंट स्वामीच्या किंवा बोलतात सगळे स्वामींविषयीच माझ्या आसपास, किंवा ज्यांच्या घरी जाते तिथे सुद्धा स्वामींचा काहीतरी संदर्भ येतोय, अशा गोष्टी घडत होत्या. त्या पिरियडमध्येच माझं जे चॅनल आहे ते खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होत होतं. आणि कुणीतरी मला म्हटलं की स्वामीचीच कृपा आहे, असं विनाकारण कुणासोबतही होत नाही आणि तुझ्याच सोबत असं का होतंय, तर त्यामागे सुद्धा काहीतरी रिझन आहे. तू देवाचं करायला लाग, स्वामीजींचं कर. तर बघूया म्हटलं आपण. मला पण कुठेतरी ते इनडायरेक्टली वाटायला लागलेलं की हो तसं असेल मे बी. हे आले पायपुसणी आहे, पायपुसणीमुळे हे दाखवत होते सगळ्या वस्तू आणि हे मूर्तीचं पण सांगत होते अनुभव. माझा विचार होता आपण दोघांनी बसून सांगावं, पण तुम्ही काही येणंच गेले. म्हटलं आता व्हिडिओ कधी देणार तो. 2 दिवस झालं खरेदी केली, पण अपलोड करायला आणि एडिटिंग करायला मग म्हटलं आता नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट आता खरेदी करून किती वेळ झाला, परत हे दाखवायच्या वस्तू त्याच्यात किती वेळ, आणि पुन्हा तो एडिट करायचा आणि मग अपलोड, मग कधी जाणार व्हिडिओ. त्यामुळं मग शेवटी वाट बघून आत्ताच बसलो होतो आम्ही दाखवायला. हो की नाही? म्हटलं तुम्ही आल्यानंतर हा अनुभव शेअर करावा वाटलं होतं मला सगळ्यासोबत, म्हणजे छान वाटलं असतं. पण इट्स ओके, जे होतं ते चांगलं. जी झालं ते आता चांगलं झालं. जे झालं ते चांगलं झालं. तर मला आलेला स्वामींचा हा अनुभव आहे की म्हणजे मलाच नव्हे, यांना सुद्धा, हे सुद्धा कधीतरी बोलतील या विषयावर. कारण श्री पण सतत तेच बोलायला लागलेला की स्वामी समर्थ वगैरे. तर मला ते खूप जास्त वेगळं काहीतरी वाटलं. मी एका लाईव्हला सुद्धा बोलून दाखवलं होतं आणि खूप जणी म्हटल्या मला की ते कर स्वामींचं म्हणून. तर येस, ही सगळी खरेदी केलेली आहे मी. तुम्हाला जर काही अनुभव आलेले असतील अशा प्रकारचे जसा मला आला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजसाठी एवढंच. ही जी शॉपिंग वगैरे मी केलेली आहे ती तुम्हाला आवडली का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि थांबते मी आज या नोटवर. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. येस.